पाथर्डी शहरासह तालुक्यामध्ये चोरीचे सत्र सुरूच, नागरिकांमध्ये प्रचंड दहशत तर महिलांमध्ये घबराटीचे वातावरण। गेल्या काही दिवसापासून पाथर्डी शहरासह तालुक्यातील कोरळगाव, चिंचपूर, इजदे, पागोरी, पिंपळगाव, तिसगाव, करंजी या गावामध्ये दिवसेंदिवस चोरीचे सत्र वाढतच आहे। तसेच एका माथे फिरूने शहरासह परिसरामध्ये छेडछाडीचे प्रकार सुद्धा करत असल्याचे महिलांमध्ये घबराटीचे वातावरण दिसून आले। तसेच मारहाणीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे। मागील हप्त्यामध्ये पाथर्डी शहरालगत असणाऱ्या व मोहटादेवी रोड जवळील दत्त मंदिराची दानपेटी सुद्धा चोरीला गेलेली आहे। त्यानंतर कोरळगाव येथे एकाच रात्री पाच ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न, चिंचपूर येथे देखील गेल्या काही दिवसात चोराची दहशत पसरली आहे। तेथील नागरिक रात्रीही गस्त घालत आहेत। पागोरी, पिंपळगाव येथे देखील चोरीचे सत्र सुरूच आहे, तर कोरळगाव मध्ये तिकडे नाही गेले, ते जागे झाले। कोरडगावमधील वारंवार 1 ते 2 वर्षे झालं चोऱ्याचं प्रमाण आम्हाला वाटलं कमी होईल, पण ते वाढतच चाललं। काल रात्री 1 ते 1:30 सुमारास आमच्या घरापासून चोरी आणि आमची गाडी, बोलेरो गाडी, त्याची वरची टप घेऊन चोराने लंपास केले। तिथून जाऊन घुगरे वस्तीवर, मावी वस्तीवर जाऊन चोरी करून चोरांनी लंपास केलं। आणि हे काय चोऱ्या थांबणार, त्याच्यावर पोलीस डिपार्टमेंटचं अधिकाराचं लक्ष पाहिजे आणि चोऱ्या ह्या गावातल्या बंद व्हायला पाहिजे, पण बंद काय व्हायना आहे। त्याच्यामुळं आपले पोलीस डिपार्टमेंट, रत्नपारखे साहेब आणि जावळे साहेबांना एकच विनंती आहे, एक तर आमच्या गावात पोलीस डिपार्टमेंटचं रात्री ड्युट्या लावा, नव्हतं होमगार्डच्या ड्युट्या लावा, अशी त्यांना विनंती करतो मी।